नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज आपण मस्त अशी पालक भजी बनवणार आहोत आणि तेही कुठलाही सोडा, तांदळाचं पीठ, रवा काहीही न वापरता अजिबात तेलकट न होणारी ही भजी आहे। बनवायची फक्त एक छोटीशी ट्रिक आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे ना अगदी हलकी फुलकी, पोकळ आणि जाळीदार तयार होणारी आहे। चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर पालक भजी बनवण्यासाठी साधारणतः एक मूठभर एवढी पालकची पानं घेतलेली आहे। आता ही जी पालकची पाने आहे ना, तिचा जो मागचा जो देठाकडचा एक्स्ट्राचा भाग आहे ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण तो भज्यांमध्ये जास्त छान लागत नाही किंवा त्यामुळे जी भजी आहे ना अगदी कडक कडक होतात। त्यामुळे आपल्याला हा मागचा देठाचा भाग काढून टाकायचा आहे। फक्त पानं आपल्याला ही पालक भजी बनवताना घ्यायची आहे। अजून एक पालक भजी बनवताना महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा ही पालकची भजी बनवणार असू ना, तेव्हा पालक आपल्याला सुरुवातीला अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे। कारण कुठलीही पालेभाजी जेव्हा आपण कापून घेतो आणि त्यानंतर धुतो ना, त्यामध्ये बरेचसे जीवनसत्व पाण्याबरोबर निघून जातात। त्यामुळे कुठलीही पालेभाजी कापण्यापूर्वीच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे। आता ही पालक जी आहे ना, आपल्याला होता होईल तितकी बारीक कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला गोल कांदा भजी बनवायची आहे। जर तुम्हाला थोडेसे कुरकुरीत बनवायची असेल तर थोडीशी ओबड-धोबड जरी कट केली ना तरीही चालेल। आपण ही गोल कांदा भजी बनवणार आहे, त्यामुळे ही पालक आपल्याला मस्त अशी बारीक कट करून घ्यायची आहे। तर हे पहा, मस्त अशी पालक मी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे। आता ही साधारणतः एक अर्धी वाटी भरेल इतकी ही पालक मी कट करून घेतलेली आहे। हे पहा, आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेणार आहोत ना, त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी ही पालक घेतलेली आहे। आता पालकचं जे भाजीचं प्रमाण आहे, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडंफार कमी केलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही। आता लगेचच आपण जे पीठ आहे ना ते भिजवून घेऊया। भजी बनवत असताना सर्वात महत्त्वाचा पार्ट आता इथून सुरुवात होणार आहे। आता इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये ज्या वाटीने आपण पालक मोजून घेतलेली होती अर्धी वाटी, त्याच वाटीने 1 कप बेसन पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काहीही न टाकता फक्त पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे। आणि भिजवत असताना फक्त आपल्याला एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ज्यामुळे आपली जी भजी आहे ना अगदी हलकी फुलकी, पोकळ आणि जाळीदार तयार होतात। जेव्हा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये किंवा गाड्यावर जी भजी खातात ना, त्यामध्ये हे काहीही हे तांदळाचं पीठ, सोडा काहीही वापरत नाही। फक्त एक कृती आपल्याला या ठिकाणी करायची आहे, ज्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी हलकी फुलकी आणि पोकळ होणार आहे। ती म्हणजे हे जे पीठ भिजवताना आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे। पीठ हलकं झालं की आपोआपच त्याचा रंग चेंज होतो। सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल पिठाचा जो रंग आहे हा थोडासा पिवळा होता आणि फेटल्यानंतर या ठिकाणी पिठाचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ना मस्त असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे। हीच ती खास ट्रिक आहे, ज्यामुळे आपल्याला भज्यांमध्ये सोडा वगैरे वापरण्याची गरज लागणार नाही। फक्त आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी हे पीठ मस्त असं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे। पीठ आपल्या भज्यांसाठीचं तयार झालेलं आहे, याला आपल्याला रेस्ट वगैरे ठेवत बसण्याची गरज नाही। यातच आता अर्धा चमचा थोडेसे क्रश केलेले अख्खे धने टाकलेले आहे आणि 1 चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे। कुठलाही बेसनाचा पदार्थ जर असेल ना, त्यामध्ये ओवा आणि हिंग खूप छान लागतो, त्यामुळे जरूर वापरा। आणि भज्यांमध्ये तर ओव्याची टेस्ट अजूनच छान येते। सोबतच यामध्ये मी आता बारीक कापलेली हिरवी मिरची घालणार आहे, किंवा तुम्ही थोडीशी मिक्सरला फिरवून किंवा ठेचून घेतली ना तरीही चालेल। मी थोडीशी जाडसर कापून घेतलेली आहे। कढीपत्त्याचे पाने, पाव चमचाभर हिंग घातलेला आहे। आता यामध्ये आपल्याला जास्त काही मसाले वगैरे वापरायचे नाही, अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपण हे भजी बनवत आहोत। तर यात आपल्याला पाव चमचाभर हळद आणि पाव चमच्यापेक्षाही कमी आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे। लक्षात ठेवायचं आहे, कुठलीही भजी जेव्हा तुम्ही बनवाल ना, त्यामध्ये जे मसाले आहे त्यांचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे, कारण लाल मिरची पावडर आणि हळद पावडर जर जास्त वापरली तर आपल्या भज्यांचा रंग जास्त डार्क, त्याकरता यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद पावडरचं जे प्रमाण आहे आपल्याला अगदी कमी ठेवायचं आहे। चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे। पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। आता हे पहा, ह्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला जरा पातळ वाटत असेल, परंतु असं अजिबात नाही, हे भज्यांसाठीचं अगदी परफेक्ट पीठ आहे। यामुळेच आपली जी भजी आहे मस्त अशी आतून सुद्धा व्यवस्थित जाळीदार आणि खुसखुशीत तयार होणार आहे। यापेक्षा जर तुम्ही घट्ट पीठ ठेवलं तर तळल्यानंतर भज्यांमध्ये आतमध्ये पीठ राहतं, त्यामुळे यापेक्षा घट्ट ठेवू नका आणि यापेक्षा जास्त पातळही करू नका। त्यानंतर आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत व्हावी, यामुळे आपल्याला यामध्ये 1 चमचाभर खाण्याचं तेल टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरत नसल्यामुळे यामध्ये आपल्याला 1 चमचाभर गरम तेल घालायचं आहे। तेलसुद्धा छान मिक्स करून घेऊया।
आता इथे खाण्याचा सोड्याचं जे काम आहे ते इथं आपल्याला हे तेल करणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेलसुद्धा छान एकजीव करून घेऊया. यामध्ये बाकीचे राहिलेले जे साहित्य आहे ते आपल्याला आत्ता टाकायचे आहे, कारण भाजी टाकल्याच्या नंतर भाजीचं जास्त पाणी होऊ नये, यामुळे आपल्याला पालकची जी भाजी आहे ही सर्वात शेवटी घालायची आहे. ह्याच एकाच बॅटरपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची भजीसुद्धा बनवू शकता. आता यामध्ये तुम्ही जर कांदा घातला तर मस्त अशी गोल कांदा भजी तयार होईल. मेथीची भाजी घालू शकता. आता यामध्ये मी पालक घालणार आहे, त्यामुळे इथं आपण पालकची भजी तयार करणार आहोत. हेच बॅटर ठेवून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची कुठलीही भजी बनवू शकता. फक्त जी ट्रिक आहे ना सुरुवातीला ती वापरायची आहे आणि त्या ट्रिकनीच तुम्ही वेगळ्या कुठल्याही पद्धतीची भजी तयार करू शकता. अगदी खुसखुशीत तयार होतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर आपलं हे जे पीठ आहे हे आपलं रेडी झालेलं आहे. आता पालकची भाजी तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्ही यामध्ये जास्त घालू शकता. तर आता हे जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल एवढ्या पातळ पिठाची जी भजी आहे ही कशी होणार आहे. आता ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर हे अगदी परफेक्ट पीठ आहे भज्यांसाठीचं. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ही भजी तळायची आहे. जर तेलाचं टेम्परेचर जास्त असेल तर थोडंसं नॉर्मल करून घ्या. जास्त कडकडीत तेलामध्ये ही भजी तळू नका, कारण वरतून लगेच रंग चेंज होतो आणि आतून व्यवस्थित शिजली जात नाही. आणि गॅससुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठ्या आणि कमी गॅसवर तळायचं नाही. कमी गॅसवर जर तुम्ही ही भजी तळली तर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी भजी आहे ही तळून काढायची आहे. हे पहा, आता त्याच बॅटरची आपण ही भजी तयार केलेली आहे. हे जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट आहे, पातळही झालेलं नाही आणि घट्टही नाही. अगदी व्यवस्थित आपल्याला भजी सोडता येत आहे असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. बऱ्याच जणांना वाटलं असेल हे पातळ पीठ आहे, यामध्ये आपल्याला अजून पीठ टाकण्याची आवश्यकता आहे, तर तसं करू नका. भजी आपली बिघडण्याची शक्यता असते. तर अगदी तेलात टाकल्या भजी पहा काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे. अगदी मस्त अशी हलकी फुलकी आणि खुसखुशीतसुद्धा तयार झालेली आहे. आणि तेलात टाकल्यावर कुठेही हे जी भजी आहे ना अजिबात तेल ओढत नाही. तर मध्यम गॅसवरती मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ही तळून काढायची आहे. बेसन पीठ छान असं भाजलं गेलं की लगेचच त्याचा रंग असा सोनेरी व्हायला लागतो, तेव्हाच समजायची आपली जी भजी आहे ही मस्त अशी तळली गेलेली आहे. किंवा सुगंधावरून सुद्धा आपल्याला अंदाज येऊ शकतो की भजी तळलेली आहे. यातच काही आता हिरव्या मिरच्यासुद्धा आपण तळून घेऊया. भजी तर मस्त अशी तळत आलेलीच आहे आणि तळल्यानंतर कुठेही तेलकट दिसत नाही आहे. मस्त आपली खमंग आणि खुसखुशीत अगदी रेस्टॉरंटपेक्षा किंवा हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात ना अगदी तशीच, उलट त्यापेक्षाही भारी भजी आपण घरीच तयार करू शकतो. फक्त आपल्याला एक ट्रिक फॉलो करायची आहे आणि त्यामुळेच आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत तयार होणार आहे. भज्यांच्या बऱ्याचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा. मस्त अशा सोप्या भजींच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे. तर सेम पद्धतीने आता बाकीची राहिलेली भजी मी तयार करून घेणार आहे. अशी गरमागरम भजी बघून लगेच तोंडात टाकावी अशी इच्छा होत आहे. मस्त ही भजी तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत, हलकी फुलकी, पोकळसुद्धा झालेली आहे. तर यामध्ये आपण कुठलाही सोडा वापरलेला नाही, रवा वापरला किंवा इतर कुठलाही पदार्थ न वापरता तरीही आपली जी भजी आहे तेलकट झालेली नाही, खुसखुशीत झालेली आहे, जाळीदार तयार झालेली आहे. आता तोडूनही दाखवते, त्यावरून तुम्हाला मस्त असा अंदाज येईल की भजीसुद्धा आतमधून व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. भजी बनवण्याची ही सर्वात सोपी रेसिपी आहे. अगदी सोपी पद्धत आहे. नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.